तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आहे। तर मित्रांनो, आता आपण जाणार आहोत भुईमुगात। तर आता तिथे जाऊन काय करूचं आता या तुम्ही थेच गेल्यावर बघा। तर आता बघितच असाल, या बघा सगळ्या हिरव्या हिरव्या गार मस्तपैकी। चला तर मित्रांनो, आता दुपारचे 3 वाजलेत आणि आता माझ्या डोक्यावर दिसता तो गोवरा आणि गांडूळ खत मिक्स करून भुईमुगा उरूच्या आधी घालून घेणार आणि नंतर मग भुईमुग उरवायचो। थोडंसं सकाळी टाकलेलं आहे आणि आत्ता उरलेलो घेऊन येलो आहे आणि तो घालून झाल्यावर मग भुईमुग जो गादी वाफेर नाही ते का उरून घ्यायचो। गादी वाफेर ते का काय उरूची गरज नाही, तो पद्धतशीर होतो पण ह्यो तो उरून घेऊचो लागता, कारण ते का रानमध्ये वाढलेला असता ता मरण जाता उरवताना, म्हणून तो उरूचो लागता। तर या गांडूळ खत आणि गोवर मिक्स करून घेतलेलो शेणखताचो आणि आता या भुईमुगाक मारूचा। अरे हा होय जातो कशा तर मध्ये मक्के घातलेले आहेत खाऊचे, तर त्यांका पण थोडं खत घालूया।
तर मित्रांनो खत घालून झाला सगळं आणि आत्ता चरी मारून घ्यायची म्हणजे उरवायचो. हे बघा रान दिसतं मध्ये जा भुईमुगात, हे जे रान दिसतं ते ह्या दोन लाईनिंगच्या मधून चरी मारायची. आणि आता चरी मारून घेऊया आपण पटापट. तर बघा असं चरी मारून हुरवलेलो भुईमुग आणि अशी 4 कोपरे हुरूचे आहेत, कारण ते गादी वाफे नाहीत. त्यांका गादी वाफे असते तर जास्त हुरूचा लागला नसता. तर चला आता पटापटा घेऊ का हुरू. तर हे बघा झाला थोडंफार झालं आवरून. तर इकडे पाटील डान्सर पाटील त्यांची आज जरा मुलाखत घेऊ जाऊया काय म्हणतात ते. ह्या भाऊ पाणी वाहता किती पाणी बघ. पाणी फुटलं. पाटीलच ना. हां नाचता डान्सर ते नडताच कशा उर्वीत नाही. हां कधी एवढा रान नाही त्यापेक्षा आमचा होता. आमचा तर हाताक न गावणारा म्हणून उरूचा ताच काय त्या उरू काय होतो झालो नाडा एकच कोपरो हा. हां बोल. भाताच्या टायमाला तुमचं लक्ष आहे की मग हत तर पाटील डान्सर तुझं लक्ष. मोबाईल तुझ्याकडे नाही त्यामुळे तो सगळं गोंधळ. मोठा मोठा नाही रान बारकेचा मरणाचा. आमच्याकडे रान नाही म्हणता भरपूर आधी नांगरून सुद्धा इला सगळ्यात आधी नांगरलेलं. चला तुमच्याबरोबर बोलत राहुलय तर माझं वय गुरुच रवा होय ना. कंशी काय काही बॉम्ब मारीत राहती फुकटची आपले खै गेलो करीत राहती. हां चाय पण कोण आणणार नाही खाली.
भुईमुग भरून झालो 2 कोपरे आणि आत्ता 6 वाजलेत, घरात जाऊचं टायमिंग झालं. तर भुईमुग बघा असं फुलाक लागल्याच्या नंतर मग हुरूक घ्यायचं. नंतर आधी हुरवायचं नाही, फुलाक लागा हो की फुलाक लागल्याच्या नंतर हुरवायचो. तर आता हेच थांबाय आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब नसेल तर केलाच नसेल तर, आणि असेच व्हिडिओ बघत राहा. तर चला आता इथेच थांबूया. धमाक जाम झाला.